नमस्कार. मी विशाल दुपरवडे कंदलाव येथील रहिवासी असून मला स्वतःचा उद्योग सुरू करायचा होता. त्यासाठी मी ऑनलाईन भरपूर माहिती शोधली. मला बॉयलर पोल्ट्री उद्योग सुरू करायचा होता. मला फेसबुकच्या माध्यमातून चावडी प्रशिक्षण केंद्राची माहिती मिळाली. चावडी ट्रेनिंग ऑनलाईन असून ते मला मागच्या आठवड्यात ट्रेनिंगसाठी सबस्क्रिप्शन घेतले. त्यांच्याकडून ट्रेनिंग कंप्लीट केली. नंतर खूप चांगला व योग्य माहिती मिळाली. त्यानंतरही त्यांचा चांगला सपोर्टही केला. त्यांचा सपोर्ट सेंटरही आहे आणि आता मी लवकरच स्वतःचा पोल्ट्री व्यवसाय चालू करणार आहे. धन्यवाद. नमस्कार, मी अक्षय दोरगे, दौंड तालुका पांडगाव इथे राहतो. मला पोल्ट्री फार्मिंग हा व्यवसाय करायचा होता. त्यासाठी मी ऑनलाईन भरपूर शोध घेतला. त्यानंतर मला चावडी ट्रेनिंग सेंटरची माहिती भेटली. चावडी ट्रेनिंग सेंटरचं 7 दिवसाचा कोर्स आहे. मी त्यांच्याकडनं माहिती घेऊन सबस्क्रिप्शन घेतलं आणि त्यांचा 7 दिवसाचा कोर्स पूर्ण केला. त्या 7 दिवसाच्या कोर्समध्ये त्यांनी पिल्लांचं पहिल्या दिवशीपासून ते 45 दिवसापर्यंत संगोपन कसं करायचं, कुठली औषधं द्यायची याची पूर्ण त्यांनी माहिती दिली आणि भरपूर चांगल्या प्रकारे माहिती. नमस्कार, मी अनिल सुभाष कोरे, मुक्कामपूर टपळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. मला एक स्वतःचा उद्योग सुरू करायचा होता. त्यासाठी मी ऑनलाईन भरपूर माहिती शोधली. मला पोल्ट्री फार्मचा व्यवसाय सुरू करायचा होता. चावडी या शिक्षण केंद्रातून मला माहिती मिळाली. चावडीचे ट्रेनिंग हे ऑनलाईन असून त्यामधील व्हिडिओ खूप सुंदर व समजण्याजोगे आहेत. ट्रेनिंगसाठी सबस्क्रिप्शन घेतले. ते ट्रेनिंग 7 दिवसाचे होते. त्या 7 दिवसात मला भरपूर माहिती मिळाली. व्यवसाय सुरू करायचा कसा करायचा याबद्दल खूप माहिती मिळाली. थँक्यू टीम चावडी. नमस्कार, मी अक्षय संदीप गोगुरे. मी इंदापूर बावडा, पुणे जिल्ह्यातील रहिवासी असून मी चावडी ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये पोल्ट्री फार्मिंगविषयी ट्रेनिंग घेतली होती आणि त्या ट्रेनिंगमध्ये मी पूर्णतः समाधानी आहे. मला या ट्रेनिंगमध्ये त्यांनी विविध पिलांवरील रोग, त्यावरील औषधे, त्याची लक्षणे याविषयी संपूर्णतः माहिती घेतली गेली. परंतु मी चावडीविषयी संपूर्णतः समाधानी आहे. धन्यवाद.